माये हा चिके वाकिंग कोरने ता तुमका हा सीतनी कोरून दवरला तुम्ही जेवण करा ती इतका हेंची जाव करशील की म्हणो वाकिंग ने पर बाहेर होचे 2-2 घंटे सोडून नेऊचे इका कसाला फोनी सांगली की सपूर जा म्हणून इतलं वेळ झालं आणि काही नाही हा वर पळयता खय वत्त ही डेली ओ तेरा बिल्ली ती आमगेल पातोळी नवा ठीक असं करता असते समा पळयता ओ अशी सकडस वा माय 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 रब्बतीची काय हा कोण तू कसन दाव का माये तुमगे लगे एक 5 निमिष टाइम की कसन 5 मिनिट टाइम नाडे त्या सकड नाम गेलेगे अक्का वाकिंग करू असा तू मग डिस्टर्ब कर नका तू मिगेला जन कसन दाव का सांग माये हांव एक सेल्स एक्झिक्युटिव्ह आमगेले एक 2 व्हीलरचे कंपनी आस हो होय वा हा असं लायक दले तुमका देव चांग करो नाही माये तितलेंच नाही हांव ऍक्च्युअल विषय कसन म्हणून की सांगील ना तुमची काय ऐकावं ती ना ना आता मग मस्त लेट झाला हा वॉकिंग करू काय लाले पल्ले मिळण्या मग आता टाइम ना जायत वा माय रब्बती अय्यो वचून झालं जायत माये पाले म्हण्या नाही जेवण जलवा होय गो आता जल तुगेल वॉकिंग जलवा गम्मत वा गम्मत कसन नाही सपूर जाऊच का तिर वॉकिंग करतो असुचे हब्बा सुस्त जाऊन गेल माये आज 5000 स्टेप्स चमकला हो हीने कसन वॉकिंग केला म्हणून हा पूरा पडेला अशी सोडले रे हे आमगेल बालूक तंद्रे जाता एक दिवस साक्षी समेत हाव हे बालूक सांका हा कसंग वॉकिंग बाहेर सरलवा हा होय माये वॉकिंग वचून येता तुम्ही तुमगे टाइमर जेवण करा ते हो मोड दला पाऊस येऊची म्हणके दिसतं असा सत्य बरता हॅलो हा होय गो म्हणे हा आरामसा तू आरामस वा होय गो आत्ता चमकली डेली कसन की सेम टाइमरच बाहेर होतो गो वॉकिंग म्हणून हा होय होय हा मरे तर शिलतला आज वरे पळयता खय होतं म्हणून आणि काय ना गो रांदाय त्यांची गो एक सार आणि एक हापळ करून घाला जेव का म्हणून दिसना हा जायत गो आता पळयता ती खय होत म्हणून दवरता मागे करता अयो देवा जोर पाऊस येईल मग हे पाऊस रापची वर हंगा बसता मागीर घर कडवता माय आज पण टाइम की तुमगे लगे गुल्लाचा का अयो पाऊस येतस म्हणजे के वेळ राबल्या तिथले भीतर तू आईलोच वा माये कसं करतोस आमगेले इलेक्ट्रिक 2 व्हीलरचे शोरूम अस तुमगेले फुल्ल कंचे ओल्ड गाडी असला रे आमगेले इलेक्ट्रिक व्हेकल वाटतं तुम्ही एक्सचेंज करायचं लायक ऑफर्स मक्क नक्का बा आम्ही त्या कसं नाही घेऊची परिस्थितीवर नाच येत मुखार तश कसं नाही प्लॅन असल्यावर तुका फोन करतात आम्ही तुमगेले बम म्हणून कसं करतं माये त्यांनी मास्टर नाही तू हे पाऊस आणतो रे राबून सांगची पडलेला रे मग पाप दिसत असा घे चिके धरता साते मुळे राबून पुणे सांग हा थँक्स माये तुमका हा अन्य विषय कसं कसं तुमगेले बम म्हणून मास्टर म्हणलं मास्टरांक सगळं मस्त बेनिफिट्स असं माये त्या बेनिफिट्स कसं म्हणलं रे EMI सगळं चिके ओणी जाता आणि इंटरेस्ट वरची काही ओणी असं मम्मा तुमगे अंगार उद्दा पडतो असा चिके मुखार येते हो पळेल वे आजी दोघ जण एक साथी म्हणा राबली ती आजी कधीर तिने वॉकिंग गवचे हा वाटतची हे बालूक सांगची लायक EMI डाऊन असो चढ असो कसं नसल्यावर बरं तिथले दिवची तिथले दुड्ड ना मम्मा तुम्ही मग चढ होताय कर नका ते आवाज घरकड होता जोर पाऊस येत असं तुम्ही साथे हानी ना तुम्ही वरे आमगेल घरा काही येते पाऊस रब्बील मागीर गेलेच आहे त्या कसं म्हण तुम्ही मेगेल बामणाला घेऊन येते आता कशी त्यांनी येऊची टाइम झाला ये येते तुम्ही हो वही वे माये जायत झालं रे हा तुमगेल बमणा लटोची पोर एक्सप्लेन करून घेणं सांगता कसं म्हणून त्या कसं म्हण तुम्ही त्या उल्ले येते बामणाला की मग कळ ना कसं की बामणाला घेऊन याची तुम्ही उल्ले या म्हणतो असं हा
आजी सांगता बालूक हे करेक्ट टाइम हा थंय आयली पळय मेगील बामूण तांगे लेगी सांगून सोडी हा पत्तळे कसं बा कसा विषय तो माम कोण बालू मास्टर तुम्ही हो भितर येतो हा मामा या ಅಮ್ಮಿ ಆಮ್ಗೆಲ್ ಫುಲ್ ಎಪಿಸೋಡ್ ಅಂತೂ ಆಮ್ಗೆಲ ವ್ಯೂವರ್ಸ್ ಅಂಕೆ ಕ್ವಶನ್ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಸರ್ ಕಸನ್ ಮಾಡವಿ ಭಾಗೀರಥಿ ಗುಂಡಕ ಕಶಿ ರಿಲೇಷನ್ ದತ म्हणू ಸುಮಾರು ಜನನ ತಜ್ಜ ಆನ್ಸರ್ಸ್ ಬೇಟಿಲ್ಲ ತಜ್ಜ ಪೈಕಿ ಕೆಲವು ಜನನ ಮಾವಳ್ಳಿ ಮಳ್ಳ ಕೆಲವು ಜನನ ಅಕ್ಕ ಮಳ್ಳ ಕೆಲವು ಜನನ ಅನ್ನಲೆ ಬಹಿನಿ ಮಳ್ಳ आणि ಕೆಲವು ಜನನ ಪತ್ತೊಳಿಲೆ ನಣಂದು ಮಳ್ಳ आणि ಕೆಲವು ಜನನ ಅತ್ತಿಯ ಮಳ್ಳ हे पूरा आम्ही कन्सिडर करून घेणो आता तांगेल नाव वाजून सांगता सती संजय शणे रूपा नायक अनिता शणे स्नेहा पै ज्ञानेश्वरी वी पै वीणा प्रसाद देवयानी शणे शिल्पा शणे मानसी एम पै विद्या कामत यशोदा प्रभु सुजाता प्रभु अक्षता किनी वैभवी पै वंदना कामत मंजुळा शणे प्रज्ञा कामत सुखदा प्रभु नायर श्रेया भंडारकर समन्वी प्रिया वी पै विद्या कामत गौरव जी पै विजयलक्ष्मी भट कते अंगडी संजना नायक आणि रश्मी शणे तुमक सगळ्यांक धन्यवाद आणि कोण कोण आमगेले हे क्वेश्चनाक आन्सर दिवचे प्रयत्न केला तांकोरे धन्यवाद तुमका आमगेले आईची व्हिडिओ लाईक दिलेले असल्यारी एक लाईक बटन वतियाची आणि के कोणीतरी पातोळी माय यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणी जाल्यारी आतो वचून सबस्क्राईब करती आणि तेंची लग्गे सूचे बेल ಐಕಾನಕ ಒತ್ತಿಯಾಚಿ ಹಾ आईची व्हिडिओच्या ಬಗ್ಗೆ तुमगेल कसने अभिप्राय आशिल्ले असल्यारी कमेंट सेक्शनात घालच्याक विसरू नकाची जायत आम्ही नेक्स्ट व्हिडिओन मेळटा ती धन्यवाद.